नमस्कार मित्रांनो, आज प्रथमच बिहारच्या राजधानीमध्ये पाटणामध्ये विरोधकांची एक वज्रमूठ बांधली जात आहे आणि येणाऱ्या 2024 च्या लोकसभेला सामोरे जाताना मोदीजींना किंवा भारतीय जनता पक्षाला आपण कशा प्रकारे हरवू शकतो, इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये 15 छोट्या छोट्या पक्षांची जी वज्रमूठ बिहारच्या राजधानीमध्ये आज समाप्त झाली, त्यानंतर ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षाला किंवा मोदीजींना सुद्धा धडकी भरील अशी जी विरोधकांनी प्रथमच एकत्र आले, 2014 असू द्या किंवा 2019 असू द्या, विरोधक एकवटले होते, परंतु इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये अरविंद केजरीवाल असतील किंवा ममता बॅनर्जी असतील किंवा नितीश कुमार असतील, ते पहिल्यांदाच विरोधकांच्या बैठकीला सामील झाले. मित्रांनो, काँग्रेस किंवा विरोधकांना 2024 साली आपण मोदीजींना किंवा भारतीय जनता पक्षाला हरवू शकतो हा आत्मविश्वास नव्हता, परंतु जेव्हापासून कर्नाटकाची निवडणूक झाली आणि कर्नाटकामध्ये ज्या प्रकारे काँग्रेसचा स्वप्नात की वाटत नव्हते की 135 जागा आपण जिंकू शकतो, त्या ठिकाणी सिद्धरामय्यांच्या नेतृत्वाखाली 135 जागा जिंकल्या गेल्या आणि काँग्रेसला किंवा विरोधकांची जी आकांक्षा आशा वाढली, त्यानंतरच येणारा 2024 ला कशा प्रकारे गणित असू शकते ते बिहारच्या रणांगणामध्ये बिहारच्या भूमीमधून त्याची सुरुवात झाली. मित्रांनो, खरंच भारतीय जनता पक्षाला हरवू शकते का, मोदीजींना हरवू शकते का, तर याचं उत्तर आहे भारतीय जनता पक्षाचा 2024 साली पराभव होऊ शकतो जर विरोधक एकवटले, तरी पण भारतीय जनता पक्षाला हरवू शकतात. मित्रांनो, ज्या प्रकारे 2019 किंवा 2014 साली मोदीजींना किंवा भारतीय जनता पक्षाला गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश, दिल्ली, महाराष्ट्र अशा जास्तीत जास्त लोकांनी प्रतिसाद दिला आणि जास्तीत जास्त खासदार भारतीय जनता पक्षामध्ये याच राज्यामधून गेले. परंतु मित्रांनो, आता बिहार सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या हातून जात आहे. कर्नाटक गेला. मित्रांनो, येणारी 5 राज्याच्या निवडणूक आहे, त्यामध्ये मध्य प्रदेश, त्यामध्ये राजस्थान, त्यामध्ये छत्तीसगड, तेलंगणा, हे जे राज्य आहेत त्या राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला यश येताना दिसत नाही आत्ताच्या सर्वेक्षणात वाटते. मित्रांनो, त्यामुळे फक्त राहिला प्रश्न उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाने जास्तीत जास्त खासदार 2019 ला निवडून दिले. त्या राज्यामध्ये सुद्धा जर विरोधक एकवटले तर भारतीय जनता पक्षाला ज्या प्रकारे 19 ला खासदार निवडून गेले होते त्या प्रकारे आता जाणार नाहीत. मित्रांनो, जे आपण राज्य जे नाव घेतले, जास्तीत जास्त लोकसभेला 80 जागा उत्तर प्रदेशमध्ये येतात, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 48 येतात, त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये 42 येतात, त्यानंतर तामिळनाडूमध्ये 38 येतात आणि बिहारमध्ये 39, मध्य प्रदेशमध्ये 29, कर्नाटकामध्ये 28, गुजरातमध्ये 26 आणि राजस्थानमध्ये 25 जागा लोकसभेला आहेत. याच राज्यामध्ये फक्त उत्तर प्रदेश सोडले तर बाकी राज्यामध्ये भाजपचे ज्या प्रकारे पानिपत होताना दिसत आहे त्यावरून असे वाटते की भारतीय जनता पक्षाने किती पण हातपाय फोडले किंवा आपडले तरी पण भारतीय जनता पक्षाला 2024 साली 272 जागा म्हणजे लोकसभेमध्ये जे बहुमत असते ते बहुमत कदापि मिळणार नाही. भारतीय जनता पक्ष जास्तीत जास्त 200 जागाच्या किंवा 225 जागाच्या आसपास जाऊ शकतो हा प्राथमिक अंदाज आता सर्व चॅनेलवाले किंवा सोशल मीडियावर दिसत आहेत. किंवा आपण जर बारकाईने जर निरीक्षण केले, जे राज्य काँग्रेसच्या हातामध्ये जात आहेत, भारतीय जनता पक्षामधून जे परिवर्तन होत आहे त्यावर असे वाटते की 200 च्या आसपास भारतीय जनता पक्षाला 2024 च्या निवडणुकीमध्ये मिळू शकतात. आणि जर 200 जागा जर भारतीय जनता पक्षाला मिळाला तर भारतीय जनता पक्षाचा असा प्लॅन असू शकतो, जे ओडिशाचे पटनायक असतील, जे तामिळनाडूचे मुख्यमंत्री असतील किंवा आंध्र प्रदेशचे जगनमोहन रेड्डी असतील, यांना हत्याशी घेऊन आपण काही पण करून 2024 साली
भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांचे सरकार स्थापन करायचे. परंतु मित्रांनो, ते एक कितपत यशस्वी होते हे प्रादेशिक पक्षावर अवलंबून असू शकते. परंतु 2024 साली एका पक्षाला बहुमत कदापि मिळणार नाही हे त्रिकालवाले सत्य आहे. मित्रांनो, त्याबद्दल आपल्याला काय वाटते? जर काँग्रेसने एका झटक्यामध्ये कर्नाटक, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये आणि बऱ्यापार प्रमाणामध्ये बिहारमध्ये जर वर्चस्व प्रस्थापित केलं, तर काँग्रेस सुद्धा 150,000 निवडून आणू शकतो. आणि विरोधकांची जर एकजूट जर बांधली, तामिळनाडूचे मुख्यमंत्री असतील किंवा ममता बॅनर्जी असतील किंवा बिहारचे नितीश कुमार असतील किंवा अरविंद केजरीवाल असतील किंवा असे अनेक छोटे छोटे पक्ष जर एकत्र घेऊन जर भाजपला विरोधकांची जर एकजूट मांडून काँग्रेसला जर पंतप्रधानाचा चेहरा दिला, तर भारतीय जनता पक्षाला हरवणे सहज शक्य आहे. मित्रांनो, परंतु ही तर्क आणि तर्कची गोष्ट आहे. कशा प्रकारे निवडणुकीला सामोर जातील त्यावर बरेच राजकीय नेते अवलंबून असू शकतात. परंतु मित्रांनो, आपण इथे थांबूया. आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.